हरिओम, माझं नाव शर्मिला विरा घाडीगावकर, उपासना केंद्र कुडाळ. आम्ही बापूंकडे 2001 पासून यायला लागलो. म्हणजे माझे वडील पहिल्यांदा मुंबईला होते आणि ते जेव्हा मुंबईला होते तेव्हा ते प्रवचनाला जायचे. आणि जेव्हा ते घरी यायचे म्हणजे गावी यायचे ना, तेव्हा आम्हाला ते बापूंबद्दल सांगायचे की बापूंनी प्रवचनात आज असं सांगितलं. आणि एक छोटी पुस्तिका होती ती आम्हाला दिलेली होती त्यांनी, आणि ती आम्ही दररोज उपासना करायचो त्याच्यातली. त्याच्यामुळे ती उपासना पाठ झाली आणि पुढे बापूंबद्दल अजून ओढ वाटायला लागली. आणि आम्ही जे बापूंकडे आम्ही कधी जेव्हा आम्ही 10वीची परीक्षा झाली आमची, तेव्हा आम्ही बापूंकडे गेलो म्हणजे प्रवचनाला. आणि तेव्हा प्रत्यक्षात आम्ही बापूंना बघितलं. आणि बापूंचे अनुभव हे दररोजच्या जीवनात येतच असतात, छोटे छोटे अनुभव. त्यातीलच एक माझा एक छोटासा अनुभव आहे तो मी सांगते. मी आमच्याच गावात आमच्या ग्रामपंचायतमध्ये कामाला आहे आणि त्या ग्रामपंचायत म्हणजे कार्यालयाची चावी ही माझ्याकडे दिलेली असते, म्हणजे ती एक जबाबदारीच आहे चावी म्हणजे. आणि एक दिवशी शुक्रवारी मी ग्रामपंचायत बंद केली आणि घरी आले. आणि शनिवार रविवार मला सुट्टी असते आणि त्यानंतर सोमवारी परत ग्रामपंचायतमध्ये जायला मी निघाले. निघताना सगळं आवरलं, त्याच्यानंतर आवरल्यानंतर मग म्हटलं ग्रामपंचायतीची चावी म्हटलं कुठे आहे ती बघूया. तर चावी सगळीकडे शोधली मी चावी, पण चावीच कुठे मिळे ना. म्हणजे दररोजच्या आपण रेग्युलर ज्या वस्तू ठेवतो इथे देखील बघितली, पण चावी कुठे मिळत नव्हती. मला भीती होती कारण कुठे चावी जर पडली आणि जर कोणाला मिळाली चावी तर त्याचा गैरवापर होऊ शकतो. जे कोणी पण ग्रामपंचायत खोलू शकते किंवा काही होऊ शकतं ह्याची मला भीती होती. शेवटी घरात मी आई वडिलांना देखील विचारलो, तुम्हाला कुठे चावी दिसली का, मला कुठे मिळत नाही, मी शोधते ती. आई म्हणाली की आता तू चावी ठेवली असणार तुझ्याकडेच एकदा बघ तरी, पण ती पण शोधायला लागली चावी, चावी कुठेच मिळेना. मला अजून भीती वाटायला लागली. शेवटी मग आता शेवटचा पर्याय बापू आहे म्हणून बापूंच्या तिथे फोटोच्या समोर गेली आणि बापूंना सहज म्हटलं, बापू प्लीज चावी कुठे मिळत नाही ती प्लीज मिळू दे, असं म्हटलं. आणि परत चावी शोधायला सुरुवात केली. आई पण चावी शोधतच होती आणि खोलीत चावी शोधता शोधता मी फक्त उभी होते, म्हणजे खोलीत उभी होते आणि साईडला असे बॅग ठेवलेले होते, बॅगवर हात ठेवलेला होता माझा. आणि आई चावी शोधते आणि अचानक काय झालं, माझा पाय सरकल्यासारखं झालं आणि हात एकदम ना तो बॅग होती त्या बॅगचा जो कप्पा असतो ना त्यात निसटला हात माझा चुकून. निसटल्यावर मला काहीतरी लागल्यासारखं वाटलं. माझ्या मनात एकदम आलं चावी तर नसेल ना, बघितलं तर खरंच त्यातमध्ये चावी होती. म्हणजे बापूंना सांगायचं आणि इकडे चावी मिळायची, एवढे वेळा मी चावी शोधत होती ती मिळत नव्हती. आणि बापूंना फक्त सहज जाऊन म्हटलं बापू चावी मिळू देत आणि चावी पटकन मिळाली. म्हणजे आपण जेव्हा बापूंना हाक मारतो की बापू अशी अशी गोष्ट आहे जरा मिळू दे, किंवा आपण एखादी मदत हवी असेल आणि आपण जेव्हा बापूंना सांगतो तेव्हा ती लगेच आपल्याला बापू आपल्याला प्रतिसाद देतो. अंबज्ञ नातसवित हरिओम.